शिवसेनेचे जी परिस्थिती आहे त्याच्याबद्दल युवा करमाळा तालुका युवा समन्वयक म्हणून तुम्हाला काय वाटतं? म्हणजे तुमची भूमिका काय? म्हणजे एकनाथ शिंदेंना पसंती असणार की उद्धव ठाकरेंना? आता जी काही परिस्थिती 2 दिवसापासून अचानक उद्भवलेली आहे की शिवसैनिकांच्या कुणाच्याही ध्यानीमनी नव्हती, असं एक मोठं धर्मसंकट शिवसेनेपुढे उभं राहिलं. एकनाथ शिंदे हे धर्मवीर आनंद दिघे यांचे शिष्य म्हणतात, स्वतःला ते निष्ठावंत पण म्हणतात आणि ते निष्ठावंत आहेत. त्यांचं महाराष्ट्रात काम देखील चांगल्या पद्धतीने होतं. शिवसैनिकांना त्यांच्याविषयी सुद्धा आपुलकी होती, परंतु त्यांनी अचानक जो निर्णय घेतला यामुळं महाराष्ट्रातला संपूर्ण शिवसैनिक संभ्रमावस्थेत गेला, जे अपेक्षित नव्हतं. अशा व्यक्तीकडून ही घटना घडली, त्याच्यामुळं हा सर्व शिवसैनिकांना एक धक्का होता. सर्वप्रथम आमची महाराष्ट्रातल्या सर्व शिवसैनिकांची इच्छा आहे की एकनाथ शिंदे साहेबांनी परत मातोश्रीवर यावं. आज आपण काल बघितलं असेल की संपूर्ण शिवसैनिक हे उद्धव साहेबांच्या पाठीशी असल्याचं आपल्याला दिसून आलं. आणि काल उद्धव साहेबांनी सुद्धा अत्यंत भावनिक होऊन सांगितलं की जर तुम्हाला मुख्यमंत्रीपद हवं असेल, पक्षप्रमुख पद हवं असेल तर तुम्ही माझ्या समोर येऊन मला बोला, मी एका मिनिटात ते सोडायला तयार आहे. आणि त्यांनी काल मोठ्या मनानं वर्षा निवासस्थान सोडून ते मातोश्रीवर गेले आणि ते जात असताना शिवसैनिकांनी जे त्यांचं उत्स्फूर्त स्वागत केलं, की मुख्यमंत्री झाल्यावर सुद्धा एवढं स्वागत झालं नव्हतं महाराष्ट्रात, त्यापेक्षा सुद्धा ते मोठं होतं आणि ते चित्र संपूर्ण शिवसैनिकांना समाधान देणार होतं. हे पाहून आमचं सुद्धा मन त्या ठिकाणी भरून आलं की नवीन ऊर्जा मिळाली की किती जरी आमदार गेले आणि किती फुटले तरी जे आज शिवसेना संपली असं म्हणते त्यांच्यासाठी हा अत्यंत सावधानतेचा इशारा आहे. त्यांनी घाई करू नये शिवसेना संपली म्हणण्याची, कारण शिवसैनिक, युवा सैनिक आणि समस्त महिला आघाडी ही कायमस्वरूपी ठाकरे परिवाराच्याच पाठीशी राहणार. आता ठाकरेंनी राजीनामा द्यायला पाहिजे का? तुम्हाला काय वाटतंय? म्हणजे जे आता पेच निर्माण झाला आहे त्यांची. कसं आहे, ठाकरे घराणा हा शेवटपर्यंत संघर्ष करणारा घराणा आहे. त्या एवढ्या सहजासहजी राजीनामा देऊन हत्यारं टाकतील असं आम्हाला पण वाटत नाही, कारण जे शिवसैनिक, जे आमदार शिंदेंच्या संपर्कात आहेत ते बरेच आमदार परत उद्धवसाहेबांच्या संपर्कात आहेत असं सुद्धा चर्चा आहे. 2-3 आमदार त्या ठिकाणाहून पळून आले. त्यांनी सांगितलं की आम्हाला कशा प्रकारची त्या ठिकाणी वागणूक मिळाली, आमच्यावर दबाव होता, हे त्यांनी मान्य केले. आणि ज्यांनी सह्या दिलेत शिंदेच्या बाजूने त्यासुद्धा किती विश्वासार्थ आहेत हे अजून गोष्टी समोर यायच्यात. त्यामुळं आताच राजीनामा देणं आणि महाविकास आघाडीत काहीतरी गोंधळ निर्माण करणं हे उचित नाही. ज्या वेळेस बहुमताला सामोरे जाण्याची वेळ येईल त्या ठिकाणी नक्कीच काही आमदार जे शिंदे साहेबांसोबत आज आहेत ते निश्चितच उद्धव साहेबांच्या पाठीशी येतील आणि कायमस्वरूपी परत पुन्हा एकदा उद्धव साहेब मुख्यमंत्री राहतील असे आम्हाला तर विश्वास आहे.